मस्त म्हणजे जसे बाहेर मिळतात ना त्या पद्धतीचे झाले बघा. कुणालचे बाबा म्हणतील काय पण बनवून खाते. धावपळ म्हणजे मला आता बारीक लक्ष ठेवावं लागणार आहे. अच्छा म्हणजे माझ्या हातचं खायचंय काय? शेरू माराव आहे तो नारळ जाऊ दे कुणा पाईप. तुम्हाला ना मी भेंड्याची रोपं दाखवते हा. मागे तुम्हाला म्हणाले होते दाखवते म्हणून. तर ही बघा ही अशी आपली रोपं आहे ना भेंड्याची छान अशी तयार झालीत. काय काय भेंडी ना मी बियाण्यासाठी बघा हे ठेवलेत ना हे बियाणं करायचे जून झालेले आहेत. ही एक 5-6 भेंडी आणि आपण जून झालेले आहे. जसे जसे मोठे होतील ना तसे ते व्यवस्थित तयार होतील. मग हे बघा हे 2 आता मी काढली. छान आहेत. कलिंगडाची वेल पण बघा ही आपोआप रुजलेली आहे वेल ही बघा आणि चांगली आता अशी वाढत वाढत चाललेत. त्यातच तिथे भोपळ्याची वेल पण आली. ही बघा झेंडू पण आलाय. सगळं एकाच ते बियाणं पडलं ना की रुजलं चांगलं. भेंडी कशी एकदम निघाली ना बरं पडतं. हे 4-5 तयार झाले ते काढून घेते ना. हे बघा हे सुकलेलं बघा बियाण्यासाठी. हां हां माझ्याकडे आहे चप्पल. हां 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 आमच्याकडे सकाळी सकाळी पाणी भरायचं आहे. पाणी नाही आमच्याकडे अजिबात. हे घे हे घे. हां त्यांना बांधून पण पाणी नाही भरून देणार मग. हे घे कुणाल चला. कुणालचा क्लास पण आहे. चला झाडांना पाणी बिणी मारून घ्यायचं आहे आता पाणी चालू केल्यानंतर. शेरू इकडे शेरू इथे शेरूला घे पहिला कुणाल. तो पळाला बघितला. हां तो पळाला बघ ना पण. शेरू इथे गोडगोड बोल. हा गोडगोड वाजायचं जरा टेन्शन असतं. पटकन असं हात लावून देत नाही ते बघा उचललं तरी. मोडी आहे तो मोडी. तर पाणी भरायचं काम म्हणजे बहुतेक झालं आहे. टाकी बघा भरायला लावले. आवाज बघा तुम्हाला येत असेल. आमचं पाण्याचं काम की नाही मुख्य असतं. आता इथे मी घेतला नाश्ता बनवायला. आज नाश्ता म्हणजे बघा डोसे बनवते. हे आपलं पीठ जे घरी तयार केलेलं आहे आणि चटणी ही बघा ही आपली नारळाची चटणी. ह्याची रेसिपी पण तुमच्याशी शेअर केलेली आहे. मला वाटतं 2-3 वेळा मी दाखवलेली आहे. छान लागते ही टेस्ट चटणी. आणि ही अशी टोपं सगळी भरून ठेवलेत कारण आंघोळ वगैरे अजून बाकी आहेत ना. एकीकडे पाणी चाललं आहे एकीकडे आंघोळ चालू आहे. कुणालचा पण क्लास आहे. कुणालच्या बाबांना पण जायचं आहे. पटापट नाश्त्याचं तयारी केली ना. आज बऱ्याच दिवसानंतर डोसे बनवते. आमच्याकडे डोसे खूप आवडतात कुणालच्या बाबांना. कुणालला पण आवडतात. हे बघा छान असे डोसे तयार झालेत. मस्त म्हणजे जसे बाहेर मिळतात ना त्या पद्धतीचे झाले बघा. आज खुश होऊन जाणार आहेत कुणालचे बाबा. आता ते आंघोळीला गेलेत. हे कुणालला देते खायला आधी. का आलं तिखट झाले. हां त्याला आवडते ना तिखट म्हणून तिखट बनवली. हे बघा आणि जोडीला बघा हे 2 जण खायला. मला वाटलं होतं हे 2 खातील म्हणून.
हे असलं त्यांना आवडतं खायला. बस बस खाली बस. खाली बसा भाग्या. भाग्या नाही असं खात, पण शेरू प्रत्येक गोष्टीमध्ये असतो हा. वाटेकरी सर्व खातो. भात डाळ आपण असं दिलं ना, म्हणजे आपण जेवायला बसलो का येऊन बसणार तो, म्हणजे जास्त नाही पण निदान एक घास तरी आपल्या पुढ्यातलं द्यायला लागतं त्याला, आणि मग खातो तो. हा जरा नॉनव्हेजवाला आहे ना हा भाग्या खातोय हा डोसा. बटर आहे झाला. हा बटर आहे. साधावाला आणू का एक? त्याला घालतो बघते मी. साधा आणते एक बनून. चांगलं झालं ना. छान झालं. कुणालच्या बाबांना भरपूर आवडतात डोसे वगैरे. आणि आता ते जाणार आहेत बाहेर, त्यांचं भाडं आहे आज, त्याच्यामुळे जेवायला नाही येत ते. बघ कसं खातोय छुटका बघ. पायाचे आबा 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 माग्या. हवं इथे आबा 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 हागे. पंखा लावला. सकाळी सकाळी एकदम मस्त वारा सुटलाय. 9:30 वाजले सकाळचे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता म्हणाल तुम्हाला मी 9:30 वाजलेत, तर बसते बोलते तुमच्याशी. आजच्या दिवसाचं अपडेट तुम्हाला देते हे. तर कुणालचे बाबा आता पुढे वाडीमध्ये गेलेत. आमचं हे जुनं घर आहे ना त्या साईडला. मला वाटतं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, बरेच दिवस झाले या गोष्टीला, 8-10 दिवस झाले असतील, नाही जास्तच झाले असतील. तर आमच्या गावात जे पाण्याची सोय झाली ना, बोरिंगचं नळाचं पाणी बघा आलं वरती, ते तुमच्याशी मी शेअर केलं होतं, दाखवलं होतं. म्हणजे खाली डोंगरातनं ते हे काय त्याला म्हणतात, ती घाटे उतरून पाणी आणायला लागायचं प्यायचं. तर ते पाणी आता आमच्या इथे वाडीमध्ये आलेलं आहे पाईप. आणि आता पाण्याचं नियोजन चालू आहे. तर तेच सगळं एक 2-4 दिवस झाले मीटिंग वगैरे सगळं चाललेले आहेत. आणि आता पण मला वाटतं सरपंच आलेले आहेत वाडीमध्ये, तेव्हा कुणालच्या बाबांना बोलवायला आले होते, तिथे गेलेत. ते आज जाणार आहेत भाड्यावरती, थोड्या वेळाने निघतील घरातून. कुणाल पण आता त्यांच्यावर ट्युशनला जाईल. तर पाण्याचं ना आता बघू काय घरोघरी नळ योजना करतात की काय, म्हणजे काय होईल ना ते तुमच्याशी शेअर करेन मी, दाखवेन तुम्हाला जेव्हा सर्व होईल तेव्हा. आणि आज आमच्याकडे येणार आहेत जेवायला पाहुणे म्हणजे कुणालच्या बाबांचे काका आणि काकी आहेत ना, म्हणजे सख्खे चुलत काका आणि काकी, ते मुंबईवरनं आलेले आहेत. हे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर त्यांना आज जेवायला बोललेले. तर दुपारच्या वेळेस ते जेवायला येणार. कुणालचे बाबा तर नाही येत, ते आता जातील तिथे डायरेक्ट संध्याकाळी घरी येतील. कुणाल दुपारी 1:30-2च्या दरम्यान घरी येईल ट्युशनवरनं. त्याच्यामुळे मग आम्ही 3घच जणं, म्हणजे ते 2, मी आणि हे आपले वाघे आणि शेव. आणि व्हेज जेवण, कारण ते नॉनव्हेज वगैरे काही खात नाही, त्याच्यामुळे साधं सिम्पल जेवण. म्हणजे अगदी डाळ भात जरी दिलात ना तरी ते आवडीने खातील. वयस्कर आहेत, त्यांना असं फारसं असं काही तेल तिखट वगैरे असं काही आवडत नाही, त्याच्यामुळे साधं सिम्पल जेवण करायचं आहे. तर मला वाटतं दुपारी येतील तेव्हा मी तुमच्याशी शेअर करीन, दाखवीनच तुम्हाला. हे झालं आजच्या दिवसाचं अपडेट. आणि अजून एक नवीन रेसिपी आज मी करणार आहे. म्हणजे आपल्या बऱ्याच ताईंनी मला सांगितलं होतं की रताळाच्या पानांची भाजी होते. आता मला कसं ही गोष्ट काही माहिती नाही, मी सगळं पहिल्यांदाच सगळ्या ह्या गोष्टी शिकते, तुमच्याकडनं शिकते आहे मी. आपल्या बऱ्याच ताई आहेत, काकी आहेत, ज्या मला कमेंट्स करून सांगतात की प्रिया असं कर, प्रिया तसं कर. अगदी चूल लिपायचं असेल ते पण, आणि त्या पद्धतीने मी करते पण. आणि म्हणजे कसं मला ह्या गोष्टींची माहिती नाही आहे, कारण इतकी वर्ष मी मुंबईमध्येच राहिलेली आहे, मुंबईमध्येच माझा जन्म झालेला आहे. त्याच्यामुळे आता अचानक गावी आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी कशा हळूहळू मी शिकते आणि शिकण्याचा प्रयत्न पण करते. तर म्हटलं आज रताळाची जी पानं आहेत ना, आपली कोवळी पानं घेऊन त्याची म्हटलं भाजी मी आज करणार आहे. कारण कुणालच्या बाबा जेवायला नाही आहेत, कारण त्यांना असे नवीन प्रकार कधी त्यांनी खाल्लेले नसतात ना, मग थोडंसं त्यांचं तोंडाने वाकडं होतं. पण आज ते नाही आहेत, तेवढं आज बनवून बघते. आणि मला जर का आवडली ती भाजी, मग त्यांना पण मी करून देईन. आणि वेल की नाही आपली खूप छान झाली. ही बघा इथे समोरच आहे. ऊन कसं जास्त वाढायच्या आधी म्हटलं करून घेते. हल्ली ना आता पुन्हा तुम्हाला मी वातावरणाचं सांगते, भरपूर ऊन पडते, घराच्या बाहेर अगदी नकोसं वाटतं. म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये माझं सांगणं असतंच. त्याच्यामुळे आता बरीचशी कामं ना अजून आपली बाकी आहेत, करूया, सावकाश करूया. अजून मृग नक्षत्र लागायला टाईम आहे, त्याच्या आधी म्हटलं पटापट होईल आपली कामं. हां वाग्या काय चाललंय? मार हवाय मार, माती बिती काय खायची नाही. तर बघा शेरू कसा झोपलाय. आणि डोसे खाल्ले, डोसे त्यांना जास्त तेलकट नव्हतं दिलेला. चला भाजी काढूया, जरा बघूया कशी भाजी आपली बनते.
कोवळी कोवळी पानं घेते ना. कुणालचे बाबा म्हणतील काय पण बनवून खाते. मी असं वेगळं काय हे करायला गेलं ना की असेच म्हणतात काय पण खाते तू बनवून. पण नंतरला त्यांना आवडलं ना, नाही नाही छान झालेल्या बनव, हे असं सगळ्या गोष्टी असतात. माती बघा किती आहे, चांगली धुवून घ्यावी लागेल. मस्त झाली आपली रताळ्याची वेल. तिला ना जरा माती वगैरे घालायचे, जरा उन्हाळा आहे ना म्हणून जरा थांबलो आहे. म्हणजे जेव्हा कामं आपली सगळी चालू होतील ना तेव्हा सगळं व्यवस्थित होईल. एक पान लावलं होतं आणि आत्ता बघा ती कशी वाढत वाढत छान गेली. ती कुणालच्या बाबांच्या हाताला ना खूप यश आहे. तुम्ही पण सर्वजण म्हणता, तुमच्या कमेंट्समध्ये असतं तसं, पण खरोखर ती गोष्ट खरी आहे. म्हणजे कशात पण हात घालतील ना त्यात काय म्हणतात आपण, ती बघा गाय कशी धावत गेली. म्हणजे मातीचं सोनं करणं ना असला प्रकार आहे. करतील करतील, मी आहे ना त्यांच्यासोबत. चला ही पानं ना काढून घेते पटापट. आता कुणालच्या बाबाने बघा हे पैसे ठेवले देवाजवळ, ते कसले ना ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, आता नाही. आता हा व्हिडिओ की नाही भरपूर मोठा होईल म्हणून सविस्तर सर्व सांगेन. भरपूर गुरु आहेत बा आज. काय काले हात सोडलाय. हां, त्याच्या कानात हे लावलं ते. हां, आज गुरं बघा किती, बापरे खूप गुरं आलेली आहेत. नुसती धावत सुटले. आज मला लक्ष ठेवावं लागणार आहे आणि मी आज एकटी आहे घरामध्ये. आता दोघ जण बघा जातील, कुणालचे बाबा आले आत्ताच तुझ्या घरातनं. हे बघा आवाज घ्या बघा, धावपळ म्हणजे मला आता बारीक लक्ष ठेवावं लागणार आहे. वाघ्या शेरो आहेत जोडीला, बघ बरं हे करतोय बैल. आज लाईन लागले गुरांची. हे कपडे काय कुणाला शर्ट वगैरे काय आहेत का त्याचे धुवायचे? कपडे भिजवते मी. कुणाल अगं कपडे तुझे काय आहेत काय धुवायचे तर दे. उद्या वाजता मी चादरी धुवायला काढणार आहे. आता उन्हाळा आता संपत आलाय, पावसाळा कधी पण चालू होईल. कपडे जास्त असले का म्हणजे चादरी धुवायला मिळत नाही. मी आता जेवणाला सुरुवात केली. हे काय चालू आहे, ही चवळीची भाजी अजून शिजते, फोडीला घातले. आणि ही बघा ही पानं चिरून ठेवले, सर्व तयारी करून ठेवले. कांदा मिरची खोबरं लसूण हे असं टाकून भाजी भाजी ह्यात कुकर लावलाय. आणि आमची काकी पण बघा आली. मला चालूच असतं ते. तुम्ही बनवताय भाजी? कसली भाजी बनवते? पालेभाजी फोडणीला घालताय का मी घालू? घालू मी पद्धतीत खाऊन दे आजचा. अच्छा, म्हणजे माझ्या हातचं खायचंय काय? हा, मग आणि ते हे कुठे आहेत, विजय आता कुठे आहेत? ते फणस आणायला गेले ते. कच्चा फणस का पिकलेला? माहित नाही. कच्चा. आता कुठं तुम्हाला भेटणार पिकलेला? गावडेवाडे ते नाऱ्या बरोबर गेले बाईक. हां गाडीवर. हां हां असे चालत तर नाही जाऊ शकत. हां, मग लांब आहे ना खूप. हां मग तेच ना, आम्ही गावडेवाडीमध्ये पाणी भरायचं आहे बघा. पाणी कसं भरून ठेवलं, पाणी नव्हतं. धरणाचं पाणी अजिबात पाणी नव्हतं घरामध्ये. ते सगळं भरलं, सगळी भांडी बिंडी घासली. काय किती दिवसांभर पाणी आम्ही 2 दिवसांनी भरतो. एकदा? हां, 2 दिवस भरपूर जातं पाणी. नंतरला मग लावायचं. काल तिकडे पण पाणी नाही होतं जरा पण. कुठे वरती? भरलं. हा, हां, कोणी लावलं असेल मग? दिवसभर इकडे खाली लावलेलं कोणी लावलेलं ते नाही माहिती. आम्ही सकाळी लावतो 6 वाजता. उठलो ना का पहिला पाणी लावतो. 6-6:15 का आता माणसं कशी वाढलेली आहेत ना, मग परत सगळ्यांची लाईन लागते. वरती कमी, हां, नंतरला काय नाही. उद्याला साप कमी. जावा बसा, आराम करा. बाहेर तिकडे समोर जावा, वारा खा बाहेरचा. या पडवी मग तिथे बघा तिथे. हा, मी आले पटकन. लवकर किती वाजता सोडलेलं? 12. जा पाणी पिजा, बिचारा दमला. बसा जेवा. मग तोंड दिसतं काय तुमचा? ती वेळा नाही नाही, ती पालेभाजी ना खाऊन बघा जरा. आणि कसली आहे ती मला सांगा जरा. पालक आहे नाही तुम्ही खावा ना, वेगळीच आहे भाजी बनवलं ती बघा आणि सांगा मला.
नाव सांगशी तर कडे. नाही नाही, चवीला बघा ना कशी आहे ती. आपली घरातली भाजी आहे, घरात उगवलेली भाजी आहे. इथं कुठे भाजी बघितली नाही. आता तुम्ही सांगा तर खरं कसली आहे, मी सांगते. चांगली आहे. चवीला चांगली वाटते, त्यांना विचारा. तुम्हाला हो? आपण या त्याला भाजी काय? खात नाही. हा भाजी कुठली पण चालते ना. रताळ्याची पानं, हा रताळीची पानं त्याची भाजी केली. मस्त आहे. चांगली आहे ना चवीला, मेथीच्या भाजीसारखी लागते ना. जेवा. कडधान्यापेक्षा ही भाजी चांगली आहे. पालेभाजी. हा तर पानं एवढी कुठून आणली. एवढी ती मागे आहे ना, वेल बघा किती आली ती, बघितली बारीक बारीक काढली. हा कुणाल कोवळी काय बोलतो. बापरे किती गरमी होते. तर किचन बघा सर्व आवरून झालंय. आज भांडी बरीच होती. आपला भाग्या बघा झोपलाय. एक मिनिट. तो बघा, ही आपल्या भाग्याची फिक्स जागा आहे. हा बघा शेरू झोपला इथे. कुणालचा अभ्यास चालू आहे. बिचारे गरमीने हैराण झाले दोघं पण. 3 सव्वा 3 वाजत दुपारच्या आता. शेरू पाणी प्यायचं. बबू हे शेऱ्या पाणी पितो का रे. ह्याला जाम गरमी होती शेरूला भाग्यापेक्षा, कारण ह्याच्या अंगावर ना केस भरपूर आहेत शेरूच्या, त्याच्यामुळे. आज किचन आवरेपर्यंत बराच वेळ गेला. आत्ता मला वाटतं 3 सव्वा 3 झाले असतील. अजून माझं एडिटिंगचं काम बाकी आहे आणि प्रचंड झोप येते डोळ्यावरती. मी विचार करते 10 मिनटं झोपते आणि मग बाकीचं जे काम आहे व्हिडिओचं ते करीन मी. भाजीचं तुम्हाला सांगते, भाजी खूप छान झाली होती. म्हणजे चवळीची भाजी बघा असते किंवा पालकची भाजी, त्याप्रमाणे त्या भाजीची टेस्ट होती. कुणाला पण आवडली, मला पण आवडली आहे. म्हणजे जितकी बनवली ना तितकी संपली होती, जास्त प्रमाणात नव्हती गेली. मी म्हटलं आधी थोडीशी बनवून बघूया, जर का चांगली वाटली तर आपल्याला पुन्हा बनवता येईल. पण ही जी भाजी आहे ना आज केलेली रताळ्याच्या पानांची भाजी, पुन्हा मी करणार आहे. आणि नेक्स्ट टाईम कशी वेगळ्या पद्धतीची करेन, कारण आपल्या बऱ्याच ताईंनी ना मला कमेंट करून सांगितलं होतं की ह्या पद्धतीने करा म्हणून, चण्याची डाळ टाकून किंवा लसणीची फोडणी देऊन. तर आज मी कांदा मिरची आणि ओलं खोबरं म्हणजे मालवणी पद्धतीची जी भाजी असेल त्या पद्धतीने करून बघितली. छान झाली होती. पण खूप धन्यवाद तुम्हा सर्वांचे, ज्यांनी मला कमेंट करून सांगितलं की रताळ्याच्या पानांची भाजी पण बनते. आता ह्या सर्व भाज्यांमध्ये अजून एक भाजी आपली ॲड झालेली आहे. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.